राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रदेश सचिव पूर्व नगर अध्यक्ष इंजीनियर अभिषेक कोरे मोरे, इन्होंने कार्यकर्ताओं के साथ शहर की समस्याओं को लेकर नगर परिषद गेट के सामने कचरे ढीक लगाकर आंदोलन प्रदर्शन किया। संपूर्ण शहर जागोजागी ढीक जागोजागी कचरा फार मोठ्या प्रमाणात तयार झाला आहे। नागरिक शहराचे पूर्णतः त्रासलेले आहेत की ह्या पद्धतीचा कचरा आजपर्यंत त्यांनी तुमसर शहरात बघितलं नाही। याचं कारण एकच आहे का तुमसर नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहे ते काही काम काही करत नाही आहे आणि ते एकदम सुस्त पद्धतीने नगरपालिकेत झोपे काढत आहे। माझा त्यांच्यावर आरोप आहे का जो स्वच्छ कर्मचारी आहे जो आज स्वच्छते इथे शहर स्वच्छ करतात आणि ठेकेदारी पद्धतीने शहर स्वच्छ करण्याकरिता इथे कर्मचारी नगरपालिकेनी नेमणूक केलेली आहे पण नगरपालिका त्या कर्मचारीचा पगार देत नाही आहे आणि ते कर्मचारी संपावर बसलेले आहे आणि 5 महिन्यापासून त्या कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही। त्यांच्या घरात खाण्याचं अन्न नाही आहे। अशा परिस्थितीत कुठेतरी मुख्याधिकाऱ्यांनी विचार करावा का हे जो कर्मचारी आहे जरी ते ठेकेदारी पद्धतीचे कर्मचारी असतील पण ते गावाचे नागरिक आहे। त्यांनी त्यांच्यावर अन्याय न हो त्याकरिता त्यांनी त्यांना पगार दिलं पाहिजे। त्या ठेकेदाराला त्याची जे काही त्याच्या ठेकेदाराची अनुमानित राशी असेल त्यांनी त्याला दिली पाहिजे जेणेकरून ते कर्मचारी कामाला लागतील आणि हा गाव स्वच्छ होईल।